सद्गुरुनाथ महाराज की जय। महायोगी स्वामी उमानंद सरस्वती की जय। श्री गुरुगीता हा गुरुभक्ती योगाचा मंत्रराज आहे। कलियुगा संसार सागर तरुण जाण्यासाठी हा महामंत्र गुरुदेवांनी स्वाध्याय म्हणून दिला आहे। श्री गुरुगीतेतील संस्कृत श्लोकांचा अर्थ महायोगी स्वामी उमानंद सरस्वती यांच्या श्री गुरुगीतार्थेश्वरी या विवेचनाच्या आधारे आपण जाणून घेत आहोत। आजचा श्लोक आहे 101 गुरुनिंदेचे फळ। एवं श्रुत्वा महादेवी गुरुनिंदां करोति यः स याति नरकं घोरं यावच्चंद्र दिवाकरौ। हे महादेवी, हे गुरु महात्म्य ऐकूनही जो गुरुची निंदा करील तो जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत म्हणजे जगाच्या अंतापर्यंत घोर नरकात जाऊन पडेल। आत्तापर्यंतच्या श्लोकातून गुरुस्तवनाचे फळ सांगितले, पण गुरुमहती कानावर पडूनही जे गुरुनिंदा करण्यास सरसावतात त्यांची गती हा श्लोक वर्णन करतो। गुरुस्तवनाने सर्व सुखे पदरात पडतात, तर गुरुच्या निंदेने गुरुमहतीचा माहितगार घोर नरकात पडतो। स्वर्ग म्हणजे सुख व नरक म्हणजे दुःख। गुरुनिंदेचा अपराध महान, ह्या अपराधाला क्षमा नाही। जगाच्या अंतापर्यंत म्हणजे सर्व जन्मच दुःखात जाणार। गुरुनिंदेचा परिणाम दुःख भोग। म्हणूनच हा श्लोक श्री गुरुगीता पाठकांना सावध करीत आहे। गुरुमहती ऐकूनही गुरुभाव निर्माण झाला नाही, गुरुस्तुती जमली नाही, तर निदान गुरुची निंदा नालस्ती तरी करू नका। गुरु हा जगाचा आधार निसटला तर आपण कोसळतो, निराधार होतो। गुरुची निंदा करणे म्हणजे निराधार होणे। कल्याणकारी शक्तीला नुसते अडवणेच नव्हे तर विरोध करणे होय, मग अकल्याण होणारच। रागवायला व शाप द्यायला गुरु ही व्यक्ती नाही, पण गुरु ही कल्याणकारी शक्ती, पारमेश्वरी अनुग्राहिका शक्ती असल्याने गुरुचा अपमान, अवमान, उपेक्षा, निंदा नालस्ती म्हणजे आपल्यातील दिव्य शक्तीचे शॉर्ट सर्किट करणे, मोटारीत पेट्रोल असून ते इंजिनमध्ये न उतरणे होय, सर्वतोपरी अकल्याण साधणे होय। गुरुनिंदा हा घोर अपराध म्हणून घोर अपराधाची शिक्षाही घोरच असणार। दुःखी जीवन नको तर गुरुनिंदा कटाक्षाने टाळावे, कानावरही पडू देऊ नये। सुखी जीवन हवे तर गुरुस्तुती आदरेखून अत्यादराने करावी। हा सुखी होण्याचा मंत्र ह्या श्लोकाचा ध्वनितार्थ आशय देत आहे। विस्तवाशी खेळू नये। वीज वापरायची तर ती वापरण्याचे ज्ञानही हवे, नाहीतर शॉक, धक्का बसण्याचा धोका अपरिहार्यच। तद्वत गुरुत्वाच्या शक्तीचे आहे। गुरुचे नीट ज्ञान करून घेऊन गुरुला भजावे। सद्गुरुनाथ महाराज की जय।